गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. आज सकाळी मिळालेल्या माहितीनुसार 1-2 दिवसापासून ज्या पद्धतीने संजय राजाराम राऊत सातत्याने पवार कुटुंबामध्ये त्यांच्या सवयीप्रमाणे कलह निर्माण करण्याचा जो प्रयत्न करतायत, कधी अजितदादा आणि सुप्रियाताईंमध्ये अग्रलेखाच्या माध्यमातून भांडण लावणं, सातत्याने इंटरव्ह्यू मध्ये पवार कुटुंबियांनी असं केलं पाहिजे, राज्य कोणी सांभाळलं पाहिजे, देश कोणी सांभाळलं पाहिजे. आता आपण बघत असाल, एक संजय राजाराम राऊत सोडून दुसरं कोणच कुठलाच राजकारणी, राष्ट्रवादीचे नेते सोडून ना काँग्रेस ना आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, कोण भारतीय जनता पक्षाचे, कोणच या विषयावर बोलत नाहीये. प्रत्येकाची भूमिका आहे तर हे पवार कुटुंबियांचा अंतर्गत विषय आहे, राष्ट्रवादीचा अंतर्गत विषय आहे, आम्हाला बोलायचं नाही. पण एकच असा माणूस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे ज्याची मूळ सवय सुटताना कधी मला दिसत नाहीये. दुसऱ्यांच्या घरामध्ये डोकावणं, दुसऱ्यांच्या कुटुंबियामध्ये भांडणं लावणं, हेच संजय राजाराम राऊत सातत्याने करताना आपल्याला दिसत असतील. म्हणजे भांडण लाव्या किंवा शकुनी मामा ही जी उपमा मी वारंवार त्याला देतोय, तो काही त्या रोलच्या बाहेर यायला प्रयत्नच करत नाहीये. आता त्याची एवढी मजा गेलेली आहे. काल अगर तुम्ही त्यांचे काही स्टेटमेंट ऐकले, ते पवार साहेबांवर पण टीका करायला सुरू केलेली आहे. पुस्तकावर पवार साहेबांनी त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांच्या अनुभवापोटी ते जेवढे ज्येष्ठ राजकारणी आहेत म्हणून त्यांनी काही निरीक्षणं महाविकास आघाडीचं सरकार असताना जी नोंदवली, मग ते उद्धव ठाकरे असेल, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा विषय असेल, उद्धव ठाकरेचा मुख्यमंत्री म्हणून कारभार असेल, त्या सगळ्याबद्दलच त्यांनी आपलं निरीक्षण नोंदवलं. एका बाजूला संजय राजाराम राऊत म्हणतो की पवार साहेब हे राजकारणाचे आत्मा आणि श्वास आहेत, त्यांचं कौतुक करायचं, आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आणि पवार साहेबांमध्ये वाद कसे लागतील, उद्धव ठाकरेला अजून एकतर कसे पाडू शकतो, जुना राग कसा त्याच्यावर काढू शकतो ठाकरे कुटुंबावर. त्यामुळे सातत्याने आता तरी पवार साहेबांवर पण टीका करायला सुरू केलेली आहे. काल त्यांनी उल्लेख केला की अशी खूप पुस्तकं येतात आणि मग त्या ग्रंथालयामध्ये त्या लोकांना पुस्तकं पडून राहतात. कोणाबद्दल बोलतोय? पवार साहेबांच्या पुस्तकाबद्दल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.